मी ना मला आता ऑफिसात जायला पुन्हा केव्हा तरी येतो आम्ही आणि भैयाला माझा नमस्कार. हो चालते. बोला काय म्हणतो साहेब? थोडं काम आहे तुमच्याकडे. कसलं काम? बोल ना. उद्या परवा गावातून जाऊन येतो म्हणतो या. काय कसलं काम आहे तुझं एवढं? सांग ना काय काम आहे तुझ्या गावात? गावातून गेलो म्हणजे काहीतरी न्यायला हवं पाहिजे ना. तेव्हा मागणी थोडी पैशाची गरज होती. असं का? बरं केव्हा जाणार आहेस तू गावाला? पैसे द्या असाल तर उद्या जाऊन येतो म्हणतो या. हो बरं हा मी बाहेर सगळी पैशाची व्यवस्था करते का? बरं माहिती बोला. आणि बघ तू जर गावाला गेलास ना तर काही दिवस तिथंच थांब हं. हे कशा पैसे? अरे आमच्या तिथं हल्ली कसलं काम असतं तुला? आणि बघ तिथंच कुठे जर जमलं तर नोकरी पाहा. नाही तर तुला खर्चाला म्हणून मी पैसे पाठवते. तर झालं? असं बोलू नका तुम्ही. सध्या तुमचे दिवस वाईट आले ते मी ह्या उघड्या डोळ्याने बघतोय. पण ताई साहेब मी आपण माणूसच आहे. तुमच्या असल्या हे परिस्थिती सोडून जाव मागची कोण सैतान समजत तुम्ही. बोला तसं नाही रे बोला. उगाच वाईट वाटून घेऊ नकोस बघ. मला एवढंच म्हणायचं होतं की आमची परिस्थिती सुधारला तुला आम्ही बोलावून घेऊ की इथं. ताई साहेब आज 12 वर्ष झाली त्या घरचं अन्न खाल्लं आपण. पण तुम्हाला सोडून जायच नाही मासनी सांगू नका मला. तुम्ही सगळं इकडं अर्धपोटी राहणार आणि मी तिकडं पोटपोट जेवू. बोला माझं जे काय वया ते असं तिथं तुमच्या बरोबरच होऊ द्या. बोला रडतोस ना असा. आमच्यामध्ये तुम्ही जर त्रास करून घोरत असेल आमच्या कर्माचे लोक सध्या आम्हाला भोगले पाहिजेत का? आणखी तुम्ही मग काय मी सांगू नका. पण तुम्हाला ती सोडून जायच नाही. माझं या घरातून पाय कधीच हलणार. आणि जर काय तुम्हाला माझं कंटाळ येतो असा तर मागच्या हिरी टाकून तुझं मन दुखवलं मी. राहा आमच्या बरोबर इथं. नको जाऊस ना गावाला. खरंच तुझी इमानी वृत्ती पाहून ना तू जवळ नाही तर माझं मन बघ. खरं आहे साहेब. जा आपल्या कामाला जा. बरं आहे. काका इकडे कुठे काय फिरकला तुम्ही? अगं किती दिवस झाले फिरकला नाही इकडं. मग सर्व काही ठीक चाललंय ना इकडं? होय काका सगळ्या जातात ते दिवस आपले समजून दुसऱ्या दिवसाची वाट पाहू. किती शाणी आहेस तुम्ही ना. आई बाप्पा विना पोरकी पोरतो आणि आयुष्यात तुला सुख कसलं तर मिळालंच नाही. असं कसं म्हणता तुम्ही काका? भयाच्या सहवासात राहिल्यामुळे दुःखाचा सावट माझ्यावर कधीच पसरला नाही. सुखात आहे मी इथं. खूप सुखी आहे मी. खरंच पुरी तुझी सर्व भावंड एका पुढे एक अशी कर्तबगार आहे. आणि तुमचा तो अजित म्हणजे त्या घरची शान आहे शान. जिकडे तिकडे त्याचा नावाचा उदो उदो होतो. काका आपण बसा ना. बसू दे. नको म्हणजे इथं कोणाला भेटायला नव्हता? हो आलं होतं तुम्हाला सर्वांनाच भेटायला. आमच्या मिळाला काय सांगतो? काही नाही. तुझ्या कर्तव्यगारीचे पोवाडे तुझी जात होते मी. ती म्हणजे माणसाचा अध्यापन. त्यामुळे त्यांच्या अंगी बाळगतो अहंकार आणि त्याच अहंकाराच्या पोटी जन्म घेतं ग ते त्याचं होतं पता. थांबा. तुझं असं भूगर्भ शास्त्रज्ञाला ना हे तत्वज्ञान अजिबात आवडत नाही आणि शोभा सुद्धा नाही. नाहीतर काय ऑफिसात काम करायचं असेल तर नुसतं तत्वज्ञान झोडत बसशील तर कुठेतरी. हे मात्र खरं
पण काय भैया कधीच आलाय? मग मी सांगितलेलं जाणार आहे. हो आगे तर पुरुष कसल्याही गोष्टी चटकन विसरून जातात पण स्त्रिया मात्र नाही हं. त्याचा पुरेपूर विचार करा. अरेच ते भैयाला भेटू. काय जी मीना चांगलीच खुश दिसते तुझ्यावर. असं काय बुवा जादू केली तू तिच्यावर? जादू वगैरे काही नाही काका. आजच्या या जगात दाम करी काम आणि बीबी करी सलाम. पण अजी तुला काही सांगायचं होतं. आधी ती तुझ्या जवळची पिवळी सिगरेट दे पाहू. काय टवटवीत रूत येते त्याची. बरं देतो. नाही तर आहे ते आमची 30 नंबर. फारच विरोधी मत मी काका. पण काही लोक मला धुरती समजतात अजी. पण मी मात्र तसं म्हणणार नाही हं. हा काय सांगणार होता तुम्ही काका? हो सांगतो ना. कांद्याची पिढी आहे ना. काय चव आहे रे. जन्माला येऊन असली सिगरेट ओढणी म्हणजे त्याचं सौभाग्यच असेल. नाहीतर ती आपली 30 नंबर आहे ना. फूक फूक करायच्या ना. आता काय करणार होता तुम्ही? हो सांगतो ना. अरे तुझा तो धाकटा भाऊ. हो काय बरं त्याचं नाव? आनंद. हो आनंद आनंद आनंद. पण त्याचं नाव मात्र छान आहे हा. पण प्रतीच्या बाबतीत म्हणशील तर महा खोटा. असं काय केलं त्यानं? अरे तुझं क्रेडिट कमी करण्यासाठी जणू त्याने विडाच घेतला वाटतं मला. तुझ्यासारखा भाऊ मिळाला भाग्य लागतं भाग्य. पण त्या मूर्खाला ते कळायला हवंय ना. पण असं झालं तरी काय काका? अरे आज मी त्याला प्रत्यक्ष पाहिलं. पेपर विकताना गल्लो गल्ली तो पेपर विकत होता. काय पेपर विकत होता? हो ना. हे पाहून मला इतकं वाईट वाटलं. पण करणार काय. आपले दात आणि आपले जोड. खरं सांगता तुम्ही हे काका? अरे मला खोटं बोलून काय मिळणार आहे का. एवढा मोठा शास्त्रज्ञ तू अमरनाथ बाबू सारख्या अमीराच्या ऑफिसात काम करतो. अरे तुला काही अब्रू इज्जत आहे की नाही. लोक काय म्हणतील. काय म्हणत होते काका लोक? शिव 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 शिव. अरे तो तुझा भाऊ पेपर विकत आहे असे ऐकून मला माझे कान एकदम फुटून गेले. म्हणूनच तुला सांगण्यासाठी मी इथं आलोय. काय म्हणत होते त्याला? चांगला फोडून काढतो पण. हे तुला जमणार नाही अजित. त्यापेक्षा तू मीनाच्या आणि भैयाच्या कानावर का. माहित आहे ना. हा अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं. कारण तो त्यांचा लाडका म्हणून फारच चढेल बनलाय. अरे त्यामुळे तुझी इज्जत धुळीला मिळेल त्याचं काय. अरे तो तर असं वागू लागला तर तुला ऑफिसात तुला नाक तोंड वर करायला जागा नाही अजित. जागा नाही.
काय सांगतो, हे ना सर्व घेऊन बसलाय. तो आनंदला काय तर घडा शिकवलं पाहिजे, काय तर हे होणार नाही. आपल्याला माहितीये का, इकडून तिकडून तो फिरत होतो गल्लीमध्ये, पेपर विकत होतो. हे कसं काय थांबू, काय होतं हे करायला. पाहिलंच मीना, मला पाहताच तो तोंड लपून पाहतो. पापी माणसाला सत्याचा प्रकाश कधीच सहन होत नाही. पाप हे भित्र असते. मीना, तुला जे त्यांनी सांगितलं आहे की त्याचा एक कसला तरी दाव असला पाहिजे. नाही भैया, मगाशी ना माझा जो पश्चाताप व्यक्त करीत होता तो, अगदी जीव तोडून मला सांगत होता तो. धूर्त माणसाचं अंतरंग ओळखायला तीव्र बुद्धीची गरज असते. एका कठोर माणसाचं हृदय इतक्या लवकर परिवर्तन होणार नाही, ते अशक्य गोष्ट आहे. ज्यावेळी त्यांनी माझी अवहेलना केली, त्याच वेळी त्याचं आणि माझं भावाभावाचं नातं संपलं आहे. यापुढे त्याला या घरात ठेवणं म्हणजे सापाला दूध पाडण्यासारखं आहे. पण भैया, मी सांगते म्हणून एकदा तर त्याचं ऐकून घे. मला नाही वाटत तो या जन्मात तरी माणसासारखा वागू शकेल म्हणून. परदेशात जाऊन जमीन आसमानाचा फरक पडला आहे का? अमरनाथच्या सहवासात त्याच्या मानगुटीवर स्वार्थाचं भूत बसला. ते भूत निघेल पण कसं ठाऊक आहे तुला? कसं? ज्यावेळी त्याला अमरनाथच्या खऱ्या स्वभावाची कल्पना येईल तेव्हा तोपर्यंत तो असाच या काळोखात जात पडणार. मीना, मी असा एका पायाने अधू व्हायला खरा कारणीभूत तो अमरनाथ आहे. म्हणजे भैया, वेळ येताच सांगेन मी तुला. पण भैया, तू स्फोटात गेला होता ना? तो फक्त देखावा होता, जगाची दिशाभूल करण्यासाठी रचलेला तो एक कुटील डाव होता. मला सांगायला नसतं भैया. नाही गेले, त्यामुळे तुला फार दुःख होईल. म्हणूनच तुला आतापर्यंत अज्ञानात ठेवलंस ना तू? अज्ञानातच सुख असते मीना, सुख की दुःख ते मला सुद्धा ठाऊक नाही. एकदा मला या स्वार्थी जगाचा असा चीड येते म्हणून सांगू, पण करणार काय? म्हणूनच आतल्या जळतोयस तो, स्वतःच्या सुखावर निखारे ठेवून असा जळतोयस. ते माझं कर्तव्य आहे मीना. हे तुझे कसं जगावगळा कर्तव्य भैया? अरे स्वतःचं मन मारून तू काय मिळवणार आहेस? आत्मिक समाधान. खोटं, अगदी खोटं बोलतोयस तू. दिशाभूल करतेस माझी, तुझी आणि इतरांची सुद्धा. नाही मीना, मला तरी तसं वाटत नाही. यापुढे संसाराला पडलेली ठिगळं कोण बुजवणार आहे? आनंद. काय? आनंद. अगं, आता तो MA झालाय. त्याला एकदा का कुठेही नोकरी मिळाली मग आम्हाला कसलीच भीती नाही. याच आशेवर आजपर्यंत तू जगत आलास भैया. इतके दिवस चंदनासारखा झिजून आधी त्या फार मोठं शिक्षण दिलंस तू, अमेरिकेला पाठवलंस. पण आपल्या तुझ्या पदरात काय पडलं भैया? यापुढे तरी अशी खोटी कल्पना उद्याची बाळगू नकोस, नाहीतर तुझ्या त्या स्वप्नांना तळी गेल्याशिवाय राहणार नाहीत. मीना, माझा आनंद माझ्या शब्दाबाहेर कधी जाणार नाही. खात्री आहे माझी. अजित बद्दल सुद्धा तुझी अशी खात्री होती ना? मग आता तुझ्या आज्ञेत आहे का तो? मीना, अगं कुटुंबातील सगळीच माणसं काही सारखी होत नसतात. तू
आपल्याला उपदेश करायला ठीक आहे, पण या व्यवहारात त्याचा काही सुद्धा उपयोग होत नसतो. ज्याच्या त्याच्या स्वभावात फार बदल असतो. मन लावून केलेली भक्ती कधी वाया जात नाही. पण भैया, अगं मी काय खोटं सांगतोय. शापील अर्जाची प्रति मी आणली आहे. त्यावर वरिष्ठांची सही केली की आनंदा या थोड्या दिवसात नोकरीवर ठेवू. भैया, मला ना तुला काही सांगायचं आहे. भैया, मला तुम्हाला काही विचारायचं. तर मग तू ते न सांगितलेलंच बरं. भैया, एकदा तरी ऐकून घे माझं. त्याला सुद्धा काही हक्क नातं असतं. म्हणजे मी कुणीच नाही तुमचा. इतके दिवस होता, पण आता नाही. भैया, काय काय बोलतोस काय तू? मीना योगी तेच बोलतोय मी. माणसाच्या पायात जर एक छोटासा काटा बसला तर त्याला ब्रह्मांड आठवतं. तशीच माझ्या हृदयात ही वेदना सलती बोचऱ्या काट्यासारखी. त्याची याला काहीच किंमत नाही. याला फक्त दिसतोय स्वार्थी व्यवहार. मग मी काय करावं अशी इच्छा आहे तुमची? ते मला माहित नाही. भैया, आता जाऊ दे तो विषय. असं म्हटलं की साऱ्याला पूर्णविराम मिळतो, पण तेवढ्याने भागत नाही ते. कधीतरी माणसाचा विचार करायला हवा. निदान कर्तव्य म्हणून तरी. माझ्या काही आकांक्षा आहेत, त्याचा पूर्ण विचार कर. अरे तुला आणखीन काय दिसणार? आतापर्यंत तू हेच जगात आलाय स्वतः पुरतं. त्या पलीकडचं जग तुला कधी दिसलं नाही आणि यापुढेही दिसणार नाही तुला. बस बस बस, पुरे झालं हे फुकटचं तत्वज्ञान. अजित, तू कुणासमोर काय बोलतोस याची शुद्ध आहे का तुला? हो आहे, पण मीना, माणूस हा कधी ना कधी चुकतोय. देव सुद्धा चुकत आले तर अधिकारापासून.